पेडणे तालुका पद्मनाभ संप्रदाय तपोभूमी कुंडय हांच्या जोडपालवान आयतारा मोर्जी मोरजाई देवळा कडल्यान चलो अयोध्या अभियानाक सुरवात जाली। ही रॅली पुराय पेडणे तालुक्यात जातली। ह्या वेळार थळावे आमदार जीत आरोलकर हांच्यानी आपली हजेरी लायली। आरडीएक्सको ब्युरो रिपोर्ट। नमन करून आज या पेडणे तालुका चलो अभियानच्या रॅलीसाठी उपस्थित सर्व गुरुबंधू भगिनी तसे भाविक भक्तगणांना सप्रेम जय सच्चिदानंद। आज या रॅलीच्या शुभारंभ कार्यक्रमासाठी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत या भागाचे आमदार श्री जीत भाई आरोलकर। ते सदोदित श्री दत्त पद्मनाभ पीठाच्या कार्यासाठी एका फोनावर सुद्धा उपस्थित असतात, म्हणून त्यांना खूप खूप धन्यवाद, सप्रेम जय सच्चिदानंद। तसेच या भागाचे जेपी मेंबर श्री सतीश शेडगावकर हे सुद्धा आमच्या कार्यासाठी सदोदित उपस्थित असतात। त्यांनी इथं आज येऊन या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थिती लावली। तसेच त्यांना पण संप्रदायाच्या वतीने सप्रेम जय सच्चिदानंद। जय श्री राम जय श्री राम। सद्गुरु ने सिखाया आत्माराम। जय श्री राम जय श्री राम। रावण रामचंद्र की जय। दूत हनुमान की जय। राम जन्मभूमि की जय। सनातन वैदिक हिंदू धर्म की जय। माता की जय। माता की जय। संतान की जय। भूमि की जय। सगळ्यात पहिली तुमका सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन म्हणटा की तुम्ही ही रॅली जनजागृती रॅली की राम मंदिराची जी आहा ती अख्ख्या पेडणे तालुक्यात आयज तुम्ही सुरुवात करतात। आयज खरें म्हणल्यार सगळ्या युवा पिढी खरें आमचे हिंदू धर्म कितें आहा ते कळपाक जाय आणि राम मंदिर हे कितलीशीच वर्सां ह्यो विशय चलता आणि आयज आमकां अभिमानाचो दीस म्हणटा 22 तारखेक जानेवारीच्या 22 तारखेक स्थापना राम मंदिरान मूर्तीची स्थापना जी जातली तेका लागून आमच्या हिंदू धर्मान एक मोठो एक सण कसो आसतलो तो, कित्याक आमी पळयता की प्रत्येक टायमाचेर आमच्या धर्मा विशयी खूप जागृती करपाची गरज आहा। आयज काल युवा पिढी आहा ती खंय तरी वेगळ्या दिशेन चल्लेली आहा आणि आयज खरेंच तुमी बरें एक कार्य करतात की आमची संस्कृती जी आहा हिंदू संस्कृती जी फुडें व्हरपाक गरज आहा ती बऱ्या प्रमाणे तुमी फुडें व्हरतात। अशेंच फुडें सगळे जाण वांगडा रावचे, आमची संस्कृती जी आहा ती सांबाळपाची आणि फुडें तेका ल्हान ल्हान भुरग्यांक शिकवण दिवची इतलें तुमचे कडेन मागता।